असलं काय करते बासुटी त्या केळीच्या पानावरती आणि पूर्ण तेलाचं हे करून लेअर करून घ्या याला. खूपच सुंदर असा वास सुटला आपल्या पुरणपोळीचा. एक वेगळ्या पद्धतीची पुरणपोळी आपण केलेली आहे. बघू शकता तुम्ही कशी झाले ते. एक नवीन ट्राय तुमच्यासाठी.
या तर बघूया आपली साऊथची पुरणपोळी कशी झाली आहे टेस्ट करून. हा हा हा, अजून गरम आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक नंबर साऊथची पोळी झालेली आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. अशी पोळी साऊथमध्ये केळीच्या पानावरती करतात. तिकडची एक पारंपरिक पद्धत आहे, ती नक्की आपल्या चॅनलवर आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.